शाळेतला पहिला प्रेम. शाळेतला पहिला प्रेम. तेच वाडीच्या बाजारात शाळेतला रूपला गावला. अहो कोण हुनान काय विचारतात. माझा शाळेतला प्रेम पहिला. आठवीत असताना त्याच्यावर काळीच माझा जडला. इतक्या वर्षांनी बघून त्याका माझा पाऊल पाऊलातच घुटमळला. खरा तर शाळेत आम्ही केव्हा बोलाकच नाही आणि मनातला कायता धड सांगाकच नाही. आज उद्या विचारीन म्हणा शाळा सरली. आज उद्या विचारीन म्हणा शाळा सरली. अहो 100 वेळा खोडून लिहिलेली चिठी खिशातच रवली. ओळख तरी दाखवत मा. ह्या विचारान मन गोंधळात पडला. साथ घालू काय नको. हातापायात निस्ता कापरा भरला. माझ्याकडे बघीत जेव्हा ता पाठी वळला. काय तुमका सांगतलय. मला वेध लागले प्रेमाचे प्रेमाचे प्रेमाचे. दोघांची नजरानजर झाली अन काळीज माझा थरथरला. अहो शाळेतले सगळे करामती आठवले. विचार रे तू विचार आम्ही असू असे म्हणणारे मित्र आठवले. वळकीची स्माइल देत कसो असय रे हँडसम असा बोलला. काय सांगा औषिक खाऊ वरान. त्याका बघून माझा तोंडच उघडा पडला. तुझ्या प्रेमात पडतोय पुन्हा पुन्हा. स्वतःला हरवून बसलोय. तुझ्या प्रेमात झालोय खुळा जसा. तुलाच एकटक बघतोय. अहो पहिला होता साधा बेबला. आता फॅशनीत मरे रवाग लागला. तेव्हा नाकातून छंबूड गळा. आता त्यात नाकार गॉगल मरे ठोक लागला. गळ्यात बघलय बारीक सो मुहूर्त मणी. गळ्यात बघलय बारीक सो मुहूर्त मणी आणि सगळ्या आनंदार पडला पाणी. अहो तेव्हा शाळेत हू की चू करी नाही. आता कसा तोंड भरून बोलला. मी आपलो सूम मध्ये उभो. माझ्या तोंडाकच पुलाप पडला. ह्या जन्मात प्रेम नशिबात नाही माझ्या. आता मैत्रीण म्हणून परवडला. दिल्या घराक बावडा सुखात रवानी आणि असाच मधी मधी भेटत जाऊनी. असा काळीज माझा भुतुरल्या भुतूर बोलला. बेबल्याच्या निमतान का होईना मन थोडा वेळ आठवणीत रमला आणि शाळेतला प्रेम शाळेतच हरवला आणि शाळेतला प्रेम शाळेतच हरवला.